Subscribe now and press the bell icon. Never miss an update. नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतीविषयक माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोयाबीन या पिकावरती दुसरी फवारणी कधी घ्यायची आणि कमी खर्चामध्ये आपण चांगला रिझल्ट मिळणारी कोणती कीटकनाशके आपण वापरू शकतो याबद्दलची माहिती व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, सोयाबीन या पिकावर दुसरी फवारणी आपण सोयाबीनला फुले लागण्याच्या सुरुवातीच्या काळामध्ये करायची असते. सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे सोयाबीन फुलोऱ्यात आले असताना, म्हणजे फुलधारणा चालू आहे आणि शेंगा लागलेल्या नाहीत, अशा अवस्थेमध्ये आपण ही फवारणी करायची आहे. कारण की आपल्याला दुसऱ्या फवारणीसोबत टॉनिकचा वापर करायचा आहे, त्यामुळे आपण शेंगा लागण्याच्या अगोदरच आपण ही दुसरी फवारणी करायची आहे. तर अशा वेळी आपण कमी खर्चात चांगला रिझल्ट असणारं इमॅमेक्टिन बेंझोएट हे कंटेंट असणारं कुठल्याही कंपनीचं आपण कीटकनाशक घेऊ शकता. यामुळे आपल्या सर्व प्रकारची जी अळी आहे त्यावरती आपल्याला 100% नियंत्रण होईल आणि या औषधाचा रिझल्ट आपल्याला 15 ते 20 दिवसापर्यंत चालतो. म्हणजेच 15 ते 20 दिवसापर्यंत हे औषध फवारल्यानंतर कसल्याही प्रकारची अळी आपल्या पिकावरती येत नाही. आणि यासोबत टॉनिक म्हणून आपण कुठल्याही कंपनीचं ॲम्युनो ॲसिड बेस असलेलं एखादं टॉनिक आपण वापरू शकता, किंवा मग कमी खर्चात टाटा बहार हे टॉनिक सर्वोत्तम आहे. याची प्राईस पण जास्त नाही आहे. टाटा बहार पण आपण वापरू शकता, किंवा प्रोपेक्स सुपर हे कीटकनाशक आपण वापरू शकता. प्रोपेक्स सुपर यामुळे आपल्या पिकाची जी पाने आहेत ती थोडीशी जाड होतात किंवा कडक होतात. प्रोपेक्स सुपर फवारणी जर आपली इच्छा असेल तर प्रोपेक्स सुपर पण आपण फवारू शकता. तर अशा पद्धतीने आपण सोयाबीन या पिकावर दुसरी फवारणी कमी खर्चामध्ये करू शकता. किंवा मग आपल्याला भारीची औषधे जर वापरायची असेल तर त्यावरती मी व्हिडिओ सविस्तरपणे बनवलेला आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण तो व्हिडिओही पाहू शकता. मित्रांनो, दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.